सांगून ठेवतो मी सांगून ठेवतो मी वाकडं त्यावेळी कशा माऱ्या उत्तराला उत्तर असायचं जागेवर गजर बसवण्याची ताकद होती आणि माझी गुरुभावी सन्माननीय प्रमोद हरियाणपणे काय गजर बसवलं जातं इली जरा बिगी करा इली जरा बिगी करा सर्वी जवानी भरा भरा जन्म वाया गेला पुरा आता तरी म्हणजे काय इली जरा बिगी करा सरली जवानी भरा भरा जन्म वाया गेला पुरा आता तरी भजसी ना का श्रीरामा काशीरामा नाही का श्रीरामा आणि ह्या जोड्या होता हो नाही तर आताची जोडी आमची पण चालली आहे ह्या महिन्यात 7-8 वेळा अशा आपटलो एका माका म्हणजे दात माका लागतले माझा नाक ते का लागतला बरं हे तर सेल्फी काढताना काय तर म्हणतात डुकराच्या तोंडा हलक्या करतात आता बुवा तसला काय करायचा नाही कोरोना इलो लांबच्या लांबचूनच काय तर करायचा आता आलिंगन चुंबन वगैरे नाही असो थम असो दुबुक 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 करायचं आणि चालू करायचा विषय वाटेल दुबुक दुबुक मग चालू श्रीकांत धुरी रान बाबुले यांच्याकडे 100 रुपयांचं पारितोषिक आहे म्हणून सांगतो म्हणून भाव पाहिजे भाव अंतरीचे हळावे जसे भूल भाव अंतरीचे हळावे जसे भूल स्वतःच्या सन्माननीय गुरु शिर्के यांच्याकडनं 100 रुपयांचं पारितोषिक आलंय बुवा काय मला बोलले नाही तसं जास्त शिवबाबा काहीतरी म्हणजे काय शिवबाबा तू बुवा शिवबाबाचं बघूचे असतील ना बुवा मी सांगतोय म्हणजे आता नाही का पहिल्या काळात होता का म्हणजे व्हाळाच्या बाजूला जर गेलास ना तर ता सगळा दिसायचा बरं त्याच्यात ते बाबा सुद्धा वेगळे असते असो काळपट पसरलेलो असलो ना काय समजायचं ह्यो रात्री मोळ्याचो मारो शिवबाबा काय काय ना असे टॉप काढून असतात दुबुक टुबुक शनया म्हणतात तू ओळखतोस काय मी किती ओळखती का कोणती शेवंता मैंने उसको जानता आपल्या तिच्यावर शारीरिक सुद्धा संबंध नाही आणि मानसिक सुद्धा नाही काहीतरी बोलले की पुढं जो भरी होतो तो दाबून दाबून किती तो पुढं फुटतो बुवा पुढं दाबी काय होते शाही दाबी होती शाही दाबल्याशिवाय ती घड बसा काय लॉकडाऊनचा पराक्रम केलंस तो कळलो शाही दाबायची कधी बघ पुण्याच्या मध्येच शाही असता अशी काळी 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 तू ये रे माझं कधीतरी संध्याकाळच्या क्लासात ये माझ्याकडे म्हणता पुढं दाबलंस तर म्हणता पुढं फुटायचं नाही पण माका पुढं काय पडतो होतो माका शाही घालूची होती ती दाबी ना वरची असून त्यात विनोद चुटके भरपूर होता तो बघा आचार्य प्रल्हाद केशवत्री हजर जबाबी माणूस याचा मोठा पाठ होता असा एकदा चलत जाताना 1 किलो 745 होलो बोबन
आणि पोटा घात लावतो नाही विचारता मामानू ह्या मडक्याची किंमत काय हो. पण आचार्य अत्रे हजर जबाबी काय सांगितलं तुका आधी व्हाया कसा ता सांग. असाच व्हाया तर 50 रुपये नळासकट व्हाया तर 75. आणि आपल्याकडे भरपूर गाणी बिणी बुवा काय ना आम्ही लहान असताना मंगलाष्टका बघायला काय ते आली तर सगळे खुळावले होते. आले मूळ म्हणून या प्रथमचे कन्या निघे सासरी माता घालून भूषणे म्हणतसे सांभाळ थोडे सरी बाळी कुंकुम लावून नवे ओटी मध्ये घातले लॉकडाऊन मध्ये घातले बाला सद्गज होय अश्रू जलही कालावरी पातले. विषय हे सांगलंय ना का काय उद्या बदला माझ्या आधी सांगा मोकळं होतो कांडे चोरी हो. पण आमची दोघांची वार लई लांबपर्यंत पोचल्या बघा. बुवानी सुंदर भजन केले. काशीराम बुवांचा भास झाला हो. जरा जोरदार टाळ्या जाऊ बुवांचा. थांबलं कोणी आमचा बडबड करूची लागतं नाही तर एरे तोंडा दारे तोंडा उगाच नाही. आणि एकामेकाच्या घरादारापर्यंत जाऊन तर आम्ही नको त्याच्यापेक्षा दुसरा काहीतरी करू. हे आले बाग का बारा नको चंद्र तारे फुलांचे पसारे येता कोण उगाच आपला सगळं म्हणजे लॉकडाऊन मध्ये पेटी काढतो कोण म्हणा बरं कोण काय एक कसं म्हणा नको चंद्र तारे फुलांचे पसारे तिथे मी बसावे. खरं बसतो काय भेटत नाही रे जीव हैराण झाले. बाहेर पडलो तर पोलिसांनी पाठचे फोडले. त्याच काळात नुसता हैराण करून जो घरात जे का बाहेर पडाक वाव नाही तो पेटी काढून नुसता युट्यूबला टाकी. चंदा सितारे तुम्हारी सजन रे झूठ मत बोलो खुदा के पास जाना है. यहाँ भी है घोड़ा है वहाँ पैदल ही जाना है. सजन रे झूठ मत बोलो खुदा के पास जाना है. सजन रे झूठ मत बोलो खुदा के पास जाना है. लड़कपन खेल में खोया जवानी नींद भर सोया. लड़कपन खेल में खोया जवानी नींद भर सोया. बुढ़ापा देख कर रोया बुढ़ापा देख कर रोया. यही किस्सा पुराना है. सजन रे झूठ मत बोलो खुदा के पास जाना है. सजन रे झूठ मत बोलो खुदा के पास जाना है. शेवटी प्रत्येकाने ही मजा मस्ती आहे. या हळद कधीतरी जावचा. गेल्या वर्षीची माका त्याची भारी आठवता. आमचे जे मामा असे काही ना काहीतरी करी होते पण ह्या वर्षात ते नाहीच. विचारा कोणते त्या साईडला भारी होती ती. सुहास परब कडवे यांच्याकडे 200 रुपयांचं पारितोषिक आलं.